आणि प्रार्थना म्हणते, ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. मग ह्या 7व्या अध्यायामध्ये काल आपण काय बघितलं तर 7व्या अध्यायामध्ये आपण ज्या 4 लोकांना जे भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत आणि जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जातात, मग कारण भलेही त्याचं राज्य मिळण्यासारखा किंवा संकटांमधून भगवंतांचा धावा करणं या सगळ्याचं असलं तरी त्या भगवत भक्तीमध्ये निश्चितच कुठेतरी पाय रोवले जातात, कुठेतरी मन रवलं जातं आणि स्वतःला लीन केलं जातं. आणि अशा प्रकारे या भक्ती मार्गावरती कशा प्रकारे आपण भगवंताला जाणू शकतो आणि या परम तत्वाला ज्यांनी जाणलेला आहे तो निश्चितच त्या भगवत धामाच्या मार्गाला मार्गस्थ होत असतो. जेव्हा हा जीर्ण देह टाकणार आहे आणि दुसऱ्या देहाची प्राप्ती मग आजही आपण बघणार आहोत कशा प्रकारे या वासना इच्छा जे पुढे जाऊन आपण सत्व रज आणि तम या 14, 16, 17 अध्यायांमध्ये सुद्धा आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे याचा प्रभाव आहे. आणि मग अर्जुनाला पडलेले प्रश्न जसं मी म्हटलं हो की संपतच नाहीयेत अर्जुनाचे प्रश्न. मग कुठल्या 4 प्रकारचे लोक आपण काल बघितले चॅटमध्ये सांगू शकाल? कुठले 4 प्रकारचे लोक भगवंतांना मानत नाहीत, भगवंतांना शरणच जाऊ शकत नाहीत? सांगा बरं. आसुरी वृत्तीचे. आसुरी बरोबर. बाकीच्यांनी अजून एखादी सांगा, अजून एक सांगा प्रत्येकाने. नराधम बरोबर संजना माताजी. आणि आसुरी, नराधम, अज्ञानी बरोबर, अगदी बरोबर संगीता माताजी. आणि ज्यांनी प्रभुपादांनी त्यांना काय म्हटलंय की बरोबर अज्ञानी म्हणजे मूढ म्हणजे मूर्ख लोक, जे मूर्ख नराधम असुरी राक्षसी वृत्तीचे लोक आहेत ते निश्चितच भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत. आणि जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जातात ते कोण आहेत? ते कुठल्या 4? बरोबर अहंकार. शंकर भरपूरचे अगदी बरोबर आहे. कुठेतरी ती तामसी स्वभाव असतो, ज्ञानाचा अभाव असतो आणि म्हणूनच कुठल्या प्रकारच्या 4 व्यक्ती भगवंतांना शरण जातात? भक्ती असणारे. व्यसनी बरोबर. नराधम हा आधीच्याच उत्तर दिलेलं. कृष्णावर भक्ती असणारे पण शरण जातात ते चांगले असणारे लोक. बरोबर बरोबर ते बरोबर. पण काल कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती मी सांगितलं पर्टिक्युलरली? आर्थी बरोबर, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. अगदी बरोबर संजना माताजी. हरे कृष्ण. अगदी बरोबर की अर्थार्थी स्वाती माताजी की जे हे प्रत्येक जण कुठेतरी आर्तता म्हणजे बघा की ज्या द्रौपदीचं उदाहरण दिलेलं आहे आर्ततेमध्ये भगवंतांचा धावा करतेय कारण फक्त त्या दृढ श्रद्धेमध्ये एवढंच माहितीये की भगवंत माझा निश्चितच कुठेतरी मला माझी काळजी घेणार आहे आणि माझं रक्षण करणार आहेत आणि त्या भगवंतांचा दावा केला जातो. ध्रुव महाराजांनी कुठेतरी अर्थार्थी म्हणजे राज्य मिळवायचं असतं. सुग्रीवांनी सुद्धा कुठेतरी त्याच काय म्हणतो ना आपण त्याच
मार्गाने आणि कुठेतरी त्याच भावना मनामध्ये होत्या, की मला हे मिळवायचं आहे. परंतु कुठेतरी त्या भगवंतांच्या सेवेमध्ये लीन झाल्यानंतर मग त्या गोष्टीला कुठेही दुसरा मार्ग नाही. मग ज्या ध्रुव महाराजांना भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे, 6 महिन्यांनी भगवंत दर्शन देतात, की जे अगदी झाडाची पानं खाऊन राहतात आणि एका पायावरती ते भगवंतांचं नामस्मरण करतात. अशा वेळेला भगवंत प्रत्यक्ष त्यांना दर्शन देतात आणि भगवंतांचं दर्शन झाल्यावर ध्रुव महाराज म्हणतायत, मला दुसरं काहीही नकोय. मला तुमचं दर्शन झालंय बस, मला दुसरं काहीही नकोय या जगामध्ये आता. आणि म्हणूनच या भौतिक जगामधल्या सगळ्या बंधनांपासून ती मुक्ती होते. त्या भगवंतांनी जेव्हा दर्शन दिल्यानंतर भगवंत त्यांना ध्रुव लोकामध्ये स्थान देतात आणि तिथे अढळ पद असं ध्रुवांचं आहे. हरे कृष्ण. कोण वाचणार? अशा प्रकारे आपण जाणलंय. हरे आता आता मी 7व्याही अध्यायात जाणार आहे. जी रिव्हिजन आपण केली. 4 प्रकारचे लोक आपण बघितले. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. ज्या परीक्षित महाराजांचं उदाहरण बघितलं, शुकदेव गोस्वामींचं उदाहरण बघितलं, की कशा प्रकारे ज्ञानाची गरज आहे. मग जाणण्यासाठी की परमतत्व कोण आहेत आणि कोण भगवंत कोण आहेत ते जाणण्यासाठी जी जिज्ञासा मनामध्ये, मग ज्या शुकदेव गोस्वामींनी 16 वर्ष मातेच्या गर्भामध्ये निवास केला होता आणि ते बाहेर यायला तयार नव्हते, तेव्हा भगवंतांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन सांगितलं, कारण त्या मातेच्या यातना बघवत नव्हत्या. तेव्हा तू काळजी करू नकोस, तू या भौतिक जगात जन्म घे, मी निश्चितच तुला मार्ग दाखवीन. आणि अशा प्रकारे मग ते शुकदेव गोस्वामी धावत गेलेले असतात. कारण ज्यांनी भागवतांचं कथन ऐकलेलं असतं, अशा त्यांना भगवंतांचं पूर्णपणे परमतत्वाला त्यांनी जाणलेलं असतं आणि त्या आत्मिक पातळीवर ते विचार करत असतात. आणि म्हणून मग अर्जुन भगवंतांना विचारतायत आता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवान, हे परमपुरुष ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला हे समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे सर्व प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत, की ब्रह्म म्हणजे काय, तर हे कुठून आले? तर बघा, हे 7व्या श्लोकामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम. मग ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय? साधिभूताधि दैवं माम साधि यज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. मग अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, या सगळ्या संज्ञांना भगवंतांना अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच अर्जुन विचारणा करता आहेत, की मग ब्रह्म म्हणजे काय आहे, सकाम कर्म काय आहे, भौतिक सृष्टी काय आहे. या सगळ्यांना कुठेतरी, जसं मी म्हटलं, की ज्याचा उल्लेख प्रत्येक अध्यायामध्ये होतो, ज्या गीतेच्या 5 विषयांबद्दल आपण जाणलेला आहे, की मग ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म या सगळ्याचा उल्लेख प्रत्येक अध्यायामध्ये, कारण ह्या सगळ्या विषयांशीच भगवद्गीता निगडीत आहे. आणि म्हणून अर्जुनाचा प्रश्न पडलेला आहे, की कुठेतरी सखोलमध्ये, कुठेतरी खोलामध्ये अर्जुनाला जाणून घ्यायचंय, की ब्रह्म म्हणजे काय. मग हा ब्रह्म काय आहे, तर ब्रह्म हा जीव आहे. मग काय जाणायचंय, कसं जाणणार आहोत आपण, तर बघा, या चार्टमध्ये तुम्हाला उत्तर मिळतील, की ब्रह्म म्हणजे काय, तर आत्मा. हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि हा ब्रह्म परब्रह्माचा अंश आहे. आणि म्हणूनच जीव, अविनाशी, जिवंत अस्तित्व असा हा ब्रह्म, जे ब्रह्म ब्राह्मण रूप, जसं आपण काल बघितलं, की ज्यांना जे परमात्म्याचे अंश आहेत, अशा या परमात्म्याचाच कुठेतरी स्वभाव त्यांना लाभलेला आहे. आणि म्हणूनच ही भगवद्गीता, भगवंतांनी हे ज्ञानही देऊ केलेलं आहे. कारण कुठेतरी बघा, आजही अध्यायात आपण बघूच ब्रह्माविषयी, तेव्हा आपण जाणूच, पण या आत्म्याला कुठेतरी परमात्म्याचा जो स्वभाव लाभलेला आहे, त्या स्वभावालाच कुठेतरी काय म्हटलंय, तो मूळ स्वभाव बघा, तर तो आध्यात्मिक स्वभाव आहे. ज्या शक्तींविषयी काल आपण जाणून घेतलेले, पराशक्ती, अपराशक्ती आणि जी मार्जिनल, जी टोकावरची जी मध्य शक्ती आहे, त्या शक्तीवरती कुठेतरी जीवांचा निवास आहे. आणि म्हणूनच मग परा आणि अपरा याच्यामध्ये जीव कुठेतरी जाणतायत, की मग आपण या अध्यात्माचेच, आपण या परमात्म्याचेच अंश आहोत. मग काय करायचं आहे, तर जाणून बघायचं आहे, की मग त्या भौतिक प्रकृतीमध्ये, बंधनांमध्ये अडकत राहायचंय का, आध्यात्मिक उन्नती साधायची आहे.
कारण मूळ स्वभाव काय आहे तर अध्यात्म हा जीवाचा नित्य स्वभाव आहे. कर्म मग सकाम कर्म जे कुठेतरी फळांनी बांधलं गेलेलं आहे आणि जिथे फळांची अपेक्षा आहे तिथे या भौतिक प्रगतीमध्ये पुन्हा नेणारी प्रक्रिया आहे. पुन्हा उठून त्या बंधनांमध्ये अडकून घ्यायचं आहे. अधिभूत म्हणजेच की प्रकृती. अधिभूत अधिदैव आणि अधियज्ञ. मग हा अधिदैव काय आहे तर विराट रूप ज्यामध्ये देवी देवतांचा समावेश आहे. जसं मी म्हटलं की आपल्याला 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शनामध्ये या चराचराचा आपल्याला सगळ्यांचा समावेश भगवंतांमध्ये दिसणार आहे आणि प्रत्यक्ष या स्वरूपामध्ये या विश्वरूपामध्ये देवी देवतांचा समावेश असलेले हे अधिदैव आणि म्हणून त्याला ब्रह्मांड सर्वोच्च देवता की सर्व ब्रह्मांड सामावलेलं आहे अशा या अधिदैवाला जाणार. आणि अधियज्ञ म्हणजे काय तर त्यागाचा आनंद घेणारा तो परमात्माच म्हणजे अधियज्ञ सर्व यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजे परमात्मा. म्हणजे कुठेतरी भौतिक जगताशी निगडीत नसून हा कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती आणि कुठेतरी त्यागातूनही आनंद घेणारा असा हा परमात्म्याचा अंश आत्मा आहे. आणि याला काय म्हटलं जातं की जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय त्याला परमात्मा असे म्हटले जाते. अधियज्ञ कुठे राहतो तर तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहतो. मग मृत्यूच्या वेळी कृष्णाचं नामस्मरण कसं करावं हाच तर सर्व अध्याय आहे आपला. की मग हे अध्ययन करण्यासाठी कुठेतरी त्याची जोपासना ज्या प्रत्यक्ष श्रीला प्रभुपादांचं आपल्याला उदाहरण आहे. वयाच्या 5व्या वर्षीपासून ज्यांनी जगन्नाथ यात्रेचा हट्ट केला वडिलांकडे आणि ती जगन्नाथ यात्रा घडवून आणली. आपल्या अनेक सवंगड्यांसह त्यांनी तो उत्सव साजरा केला. कारण मनामध्ये काय होतं हो मनामध्ये कृष्ण भक्ती दृढ श्रद्धा कृष्णांवरची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 8.3 श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहांच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या मूळ स्वभावाविषयी मी सांगितलं की नित्य स्वभाव हा आध्यात्मिक स्वभाव आहे आणि जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या मग कुठेतरी त्या भौतिक जगामध्ये जी सकाम कर्म ज्याला कुठेतरी फळांची अपेक्षा आहे ते कुठेतरी सकाम कर्म जे क्रियाकलाप आहेत आणि ज्या सर्व काही क्रिया केल्या जातात त्या सर्व त्या कर्म बंधनांमध्ये अडकलेल्या आहेत. मग ती व्यक्ती त्या तत्वाला अजून त्या परम तत्वाला जिने जाणलेलं नाहीये ती व्यक्ती निश्चितच त्या सकाम कर्मांमध्येच बांधील आहे. कुठेतरी ज्या कर्माचे आपण निश्चितच वेगवेगळे प्रकारही जाणलेले आहेत आणि कर्माशी कशा सगळ्या गोष्टी निगडीत आहे. जे कर्म आहे ते अस्थिर म्हणजे कुठेतरी टेम्पररी आहे. बाकीचे 4 विषय मी तुम्हाला सांगितले ते कुठेतरी अविचलित आहेत आणि अविरत आहेत. अशा प्रकारे मग जीवांच्या प्राकृत देहाच्या कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण वाचणार आहे? वाचा माताजी. अजून तरी कोणी हँड रेज नाही केला नाही ना. हे 8.4 हे देहाभृतावरा निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला मग ही प्रकृतीची भगवंतांचीच देण आहे हो. भगवंतांनीच त्याची निर्मिती केली या भौतिक जगताची आणि आध्यात्मिक जगताचीही. ज्या परा आणि अपरा शक्ती भगवंतांचीच निर्मिती आहे. मग त्या मोह मायेची निर्मिती पण भगवंतांची आहे आणि योग मायेची निर्मिती पण भगवंतांची आहे. पण त्या भगवंतांच्या पराशक्तीला जाणणं आणि स्वतःला त्या आत्मिक पातळीवर विचार करून जेव्हा भगवंतांचं ऐश्वर्य काल आपण भगवंतांना कुठे बघू शकू. जे आपण म्हटलं की रसामध्ये पाण्याच्या चवीमध्ये भगवंत आहेत. कुठेतरी बघा प्रत्येक बलशाली व्यक्तीमध्ये भगवंत बल आहेत त्याचं कुठेतरी शक्ती आहेत त्याचं बुद्धिमानांची बुद्धी आहे. मग अशा प्रकारे अशा अनेक विभूती आपण 10व्या अध्यायामध्ये त्या भगवंतांच्या सूचक अभिव्यक्ती जाणणार आहोत. कशा प्रकारे व्यक्त होतात भगवंत आणि या विराट रूपाला जे
11व्या अध्यायामध्ये जे विराट रूप दाखवलंय, विश्वाचं विश्वरूप, की ज्याच्यामध्ये अनेक ब्रह्मांड आहेत, अशा रूपाला कुठेतरी अधिदैव असे म्हटले जाते. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये जो परमात्मा रूपाने निवास करतो आहे, जो पुरुषोत्तम हा भगवंत रूपाने, आणि ज्या आपण म्हटलं की देहधारी जीव असला तरी पण कुठेतरी जेव्हा या परमात्माचा आपण अंश आहे, की त्या आत्मिक पातळीवर जेव्हा विचार केला जातो, तेव्हाच त्या तत्वाला पूर्णपणे जाणलं जातं. आणि त्या यज्ञांचा अधिष्ठाता, की सर्व यज्ञांचा अधिष्ठाता असा हा अधियज्ञ, त्याला भगवंतांनी अधियज्ञ असं म्हटलेलं आहे. आणि जिथे पुरुषोत्तम वास करतो, पुरुषोत्तम हे जे परम तत्व आहे, हे कारणांचे कारण, परम कारण भगवंत पुरुषोत्तम तिथे निवास करतात. मलाच अधियज्ञ आणि यज्ञांचा अधिष्ठाता प्रत्यक्ष कृष्णच सांगतायत, की मग कुणाला अधिष्ठाता, कुणाला अधियज्ञ म्हटलं जातं, हा फरक जाणून घ्या. अंतकाले च मामेव स्मरन् भुक्त्वा कलेवरन् यप्रयाति समद्भावं याति तास्त्रत्य संशयः नास्त्रत्य संशयः. हरे कृष्ण. शंकर प्रभूजी वाचा. अनम्यूट केले तुम्हाला. हरे कृष्ण शंकर प्रभूजी. ओके. आणि जो मृत्यू समयी केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण, प्रभूजी. हरे हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग आपल्याला जाणायचंय की मग कोण आहेत हे. चॅटमध्ये मला उत्तर द्या बरं, कोण आहेत या चित्रामध्ये. रुपाली माताजी, तुमचं इंटरनेट चेक करा प्लीज. सगळ्यांना ऐकायला येते माताजी व्यवस्थित? प्राची माताजी, स्वाती माताजी. हो येतं ऐकायला. माताजी ऐकायला. त्यांना इंटरनेट इश्यू असेल त्यांचा, रुपाली माताजींचा, त्यांना प्लीज जरा गाईड करा माताजी. कोण दिसतायत तुम्हाला? होय म्हणजे कोण दिसते? अगदी बरोबर, भीष्म पितामह. आणि भीष्म पितामह काय आहेत तर बाणांच्या शय्येवर आहेत. बाणांनी अगदी जाळी झालेली आहे त्या शरीराची, परंतु देहत्याग केलेला नाहीये. आणि मृत्यू समयही जाणतायत की भगवंत प्रत्यक्ष आपल्या समोर आहेत. त्या भगवंतांना त्यांनी केव्हाच ओळखलेलं होतं. परंतु कुठेतरी आपण बघितलं ना की ज्या भर सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण केलं तेव्हा सुद्धा जे निश्शब्द राहिले होते. आणि अशा राजांविषयी, परंतु कुठेतरी अर्जुनाचे पितामह आणि त्यांचे योग्य गुरु यांच्या नात्याने कुठेतरी मग त्या बाणांच्या शय्येला, एक सेकंड ना, एक सेकंड. येस. मग हे भीष्म पितामह बरोबर ओळखलेले आहेत, जे बाणांच्या शय्येवरती आहेत, परंतु देह त्याग अजून केलेला नाहीये. आणि कोणाचं नामस्मरण करतायत तर प्रत्यक्ष बाणांच्या शय्येवर असताना विष्णू सहस्त्रनामाचं नामस्मरण केलं जातं, की ज्यांनी जाणलेलं होतं, ज्यांनी त्या भगवंतांना ओळखलेलं होतं, त्या परम तत्वाला ओळखलेलं होतं, असे भीष्म पितामह, ज्यांना अगदी महती ज्यांची आपण ऐकलेली आहे. आणि म्हणूनच मग जे या मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं नामस्मरण करतात ते लगेचच भगवंत धामाला प्राप्त होतात, भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त होतात. मग आपल्याला निश्चित जाणायचंय, जे काल आपण मग शेवटी मी म्हटलं होतं की कशा प्रकारे मग मृत्यूविषयी जे बोललं जातं, मग तुम्ही म्हणाल की मग की आपल्याला जाणायचं आहे की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण कसं केलं जातं. मग मृत्यू समयी स्मरण करण्यासाठी ते
अगदी वयाच्या 5व्या वर्षापासून, जे आपण मघाशी मी ज्याचा उल्लेख केला, की ज्या श्रीला प्रभुपादांनी वयाच्या इतक्या कोवळ्या वयामध्ये सुद्धा आपल्या मनामध्ये ज्या कृष्ण भावनेला जोपासलेलं होतं, त्या निश्चितच त्या कृष्ण भावनेचा प्रसार ते करू शकले. आणि कुठेतरी ज्या नामस्मरणाला, ज्या शुद्ध भक्तीमध्ये ते होते हो, ज्या भक्तीच्या 9 टप्प्यांना आपण जाणणार आहोत. आणि म्हणूनच मग या भक्ती मार्गाला आपल्याला कुठेतरी जाणायचंय. फक्त मृत्यू समयी मग त्या भगवंतांचं नामस्मरण करायचं असेल तर पूर्ण आयुष्यभर त्यांचं स्मरण करणं आवश्यक आहे. मग भगवंत म्हणतायत हो, कुठेतरी अगदी 5-6 तास तुम्ही जाऊन देवळामध्ये माझं नामस्मरण करा असं कुठेच लिहिलेलं नाहीये. तुम्ही प्रत्यक्ष प्रत्येक क्षणी मनामध्ये भगवंतांचं नामस्मरण कधीही करू शकता. ती कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग मृत्यू समयी असं हे एक सुंदर उदाहरण आहे आपल्या समोर, की युधिष्ठिर महाराजांना एक प्रश्न विचारला गेला होता. एका प्रसंगी जिथे काय म्हणतो ना आपण, विषयुक्त असं पाणी प्राशन केलेलं होतं पांडवांनी, आणि पांडवांचे प्राण घेण्यासाठी यक्ष तिथे हजर होतो. परंतु युधिष्ठिर महाराज त्या यक्षांना म्हणतात, नाही, तुम्ही माझ्या भावांचे प्राण घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा यक्ष युधिष्ठिरांना म्हणतात, मी तुला 3 प्रश्न विचारतो, जर त्या 3ही प्रश्नांची तू योग्य उत्तरं दिलीस तर निश्चितच मी तुझ्या भावांचे प्राण तुला परत करेन. आणि म्हणूनच त्यापैकी जो एक प्रश्न यक्ष विचारतात युधिष्ठिराला, तो यक्ष प्रश्न असा असतो की जगामध्ये सर्वात अद्भुत गोष्ट कुठली आहे. ते प्रत्यक्ष युधिष्ठिर महाराज असो, जे धर्माचं उदाहरण, अगदी सत्यतेचं उदाहरण आणि धर्माचं अगदी जिवंत उदाहरण असे युधिष्ठिर महाराज. मग ते उत्तर देताना म्हणतात, अहन्यहनी भूतानी गच्छन्ति यमालाम शेषः स्थिरत्वमच्छन्ति किमाश्चर्यमतः परम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं मग उदाहरण द्यायचं झालं तर हे उत्तर तर युधिष्ठिर महाराजांनी दिलंच आहे. परंतु मग कुठेतरी जेव्हा आपल्याला अगदी टीवाय बीएससीची किंवा टीवाय बी असो, बीकॉम सगळ्या परीक्षा द्यायची, ग्रॅज्युएशनची, डायरेक्ट जाऊन बसाल का हो त्या परीक्षेमध्ये? काय लिहिता येईल तुम्हाला? काही लिहिता येईल त्याची उत्तरं, चॅटमध्ये उत्तरं द्या. अगदी मग ते 10वीला असो 12वीला असो, डायरेक्ट तुम्ही जर जाऊन बसलात तर ती तुम्हाला तयारी असेल का हो तुमची ती? आणि तुम्ही लिहू शकाल तो पेपर किंवा त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकाल? नाही होऊ शकणार. कारण का? कारण कुठेतरी मूळ तुम्ही जर त्या टप्प्याटप्प्याने गेला नाहीत आणि प्रत्येक वयाच्या टप्प्यावरती जर त्या भगवत भक्तीला जाणलं नाहीत, मग त्या भक्तीचे टप्पे जे मी सांगितलेले होते, की कुठेतरी मनामध्ये निष्ठा आवश्यक आहे आणि तो साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग ती रुची, भाव आणि ती चव, जी जपाची, नामस्मरणाची जी रुची, त्याचा भाव आणि मग त्याचं प्रेम भक्तीमध्ये कुठेतरी रूपांतर होतं. या भक्ती मार्गाच्याच टप्प्यावर मग जे उदाहरण आणि जे युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलेलं आहे, की मग मृत्यूविषयी काय जाणायचंय आपल्याला, प्रभुपाद प्रत्यक्ष तात्पर्यामध्ये सांगतात, की मृत्यूविषयी का घाबरलं जातं, की जिथे भगवंत प्रत्यक्ष या अध्यायामध्ये मृत्यूचा उल्लेख केलेला आहे. मृत्यूविषयी बोलणं ह्याच्यात काहीही अशुभ नाही आहे. कारण ज्याची तयारी, मग का मृत्यूला घाबरलं जातं? कठीण आहे हो ही गोष्टच कुठेतरी पचवणं आणि आत्मसात करणं हे अत्यंत कठीण आहे. परंतु समजून घ्यायचा प्रयत्न करा, की का भगवंतांनी सांगितलं आहे. कारण मग ज्यांना कल्पना नाहीये, ज्यांनी मनामध्ये कधी विचारच केलेला नाहीये, कारण त्या भावनेपासून पळतायत, कारण त्या विचारापासून पळालं जातं, कुठेतरी लांब पळालं जातं. का पळालं जातं? कारण त्या गोष्टीविषयी ज्ञान नाहीये. मग का पळालं जातं? कारण कुठेतरी जेव्हा हा देह, मग हे ज्ञान तर घेतलेलं आहे, की हा देह सोडून तो आत्मा वेगळा देह धारण करत असतो. मग या भौतिक जगतामध्ये बंधनांमध्ये अडकून हा आत्मा त्या एका देहातून दुसऱ्या देहामध्ये प्रवास करत असतो. त्या इच्छा वासनांसह 84 लक्ष योनींमध्ये प्रवास करत असतो. परंतु मग भीती कशाची असते? कारण कुठेतरी त्या मृत्यूला घाबरलं जातं. कारण त्याचा पुढचा प्रवासच माहिती नाहीये, कारण त्याचं ज्ञानच घेतलेलं नाहीये. मग जर पुढे जाऊन हा जीर्ण देह झाल्यानंतर आपल्याला त्या भगवत नामाला, आणि जिथे आनंदी आनंद आहे, सच्चित आनंद, जे परमात्म्याचं, जे भगवान रूप आहे भगवंतांचं, जे पूर्णपणे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंदी आहे,
अशा या आनंदमय गोलोकामध्ये जेव्हा आपल्याला जायचंय आणि जेव्हा या गोष्टींची कुठेतरी ज्ञान घेतलं जाईल, की मग देह प्रत्येकालाच त्यागायचा हो. कधी ना कधीतरी तो देह त्यागून तो आत्मा नवीन शरीर धारण करतोय, परंतु मग त्याचा प्रवास पुढे कसा असणार आहे याविषयी जेव्हा ज्ञान घेतलं जातं तेव्हा निश्चितच मनुष्य त्या गोष्टीला घाबरत नाही. प्रभुपादांनी खूप तात्पर्य दिलेलं आहे आणि त्याच लाईन्सवर युधिष्ठिर महाराजांना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तेव्हा युधिष्ठिर महाराज म्हणतायत शेकडो हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला सामोरं जात आहेत, परंतु आपण म्हणजे आपल्याला अगदी काय म्हणतात ना त्याला अमरत्व प्राप्त झालं आणि मृत्यू म्हणजे काय याविषयी काही जाणून घ्यायचं नाहीये, कारण त्याच्याविषयी लांब दूर कुठेतरी गेलं जात आहे, कारण त्या विषयाच्या टाळलं जात आहे त्या विषयाला, कारण त्या विषयी ज्ञान नाहीये. आणि म्हणूनच एक मूर्ख प्राणी जरी रोजच्या रोज किंवा त्याला कल्पना असते की तो स्वतःला कुठेतरी मृत म्हणजे त्या भावना कुठेतरी नक्की माहिती नसतात आणि म्हणून तो मृत्यूविषयी बोलतच नाही, मृत्यूची तयारी देखील करत नाही. कारण मग ती तयारी म्हणजे काय, तर कुठेतरी त्या भगवत धामाची प्राप्ती करणं. मग त्यासाठी ते फक्त वयाच्या अगदी 50, 60, 70 वर्ष झाली की आता झालं, आता माझ्याकडे काही कामं नाहीयेत आणि मला वेळ कसा घालवावा म्हणून मी भगवद्गीता वाचतोय, असं कुठेही भगवंतांनी दिलेलं नाही ना, की तू रिटायर हो, तू गीता वाच, आता आता मी तुझी काळजी घेतो. भगवंत प्रत्येक क्षणी आपल्या बरोबर आहे. जेव्हा त्या कृष्णामध्ये एखादी व्यक्ती, एखादी भक्त लीन होतोय तेव्हा निश्चितच भगवंत त्याला आधार द्यायला आहेतच. आणि म्हणूनच ही सर्वात अद्भुत गोष्ट आहे की मनुष्य हा आपल्या मृत्यूविषयी तयारी करत नाही. ही जगातली सर्वात अद्भुत गोष्ट आहे, ज्याचं उदाहरण ऐकल्यावर यक्षांनी त्यांच्या प्राणांना परत केलं होतं. असा या युधिष्ठिर महाराजांनी सांगितलेलं आहे की मृत्यू समयी जर स्मरण करायचं असेल तर त्यासाठी काय आवश्यक आहे, तर कुठेतरी ती गोष्ट टप्प्याटप्प्याने जाणली पाहिजे. यम यम वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरम् तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्ण माताजी. माधवी माताजी वाचा. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कौंतया, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग की कशा प्रकारे ज्या मृत्यू समयी जेव्हा या देहाला त्यागायचंय, मग ज्या भीष्मांनी बाणांच्या शय्येवर असल्यावर सुद्धा देहाचा त्याग केलेला नव्हता आणि तो देह त्याग का नाही केला होता, तर कुठेतरी भगवंतांचं नामस्मरण, की ते विष्णू सहस्त्र नाम त्यांनी त्याचे नामस्मरण केलेलं होतं. कारण त्या वेळेला कारण भगवंत मनामध्ये होते, कुठेतरी आपण म्हणतो ना हेल्पलेस, आणि अगतिकतेने त्यांनी त्यांच्या नातवाला, त्यांनी त्या युधिष्ठिराला दुर्योधनाला कुठेतरी साथ दिली होती आणि दुर्योधनाला का इतकं फर्मली ते वाटत होतं, का इतक्या घट्टपणे ते वाटलं, दृढपणे वाटलं, कारण कुठेतरी त्या भर सभेमध्ये जेव्हा द्रोणाचार्यांसारखे आणि भीष्मांसारखे जेव्हा गप्प बसले होते तेव्हा दुर्योधनाने त्याचा चुकीचा अर्थ काढून की कुठेतरी मग या या म्हणूनच भगवंतांनी सांगितलं की या सर्वांचा नाश होतोय आणि तू निमित्त मात्र आहेस, तू युद्ध कर. आणि तेच दुर्योधनाने जेव्हा जाणलं तेव्हा मनामध्ये कुठली भीती होती हो, की एवढं सगळं सैन्य आहे अर्जुन पांडवांचं, किती कमी सैन्य असून सुद्धा त्याची रचना किती योग्य आहे. मग ज्या पहिल्या अध्यायामध्ये आपण बघतो त्या दुर्योधनाच्या मनामध्ये किती भीती आहे, कारण ती भीती कशाची आहे, कुठेतरी अधर्मी वागल्याची, त्या पांडवांचा इतका छळ केल्याची भीती आहे. आणि म्हणून या मृत्यू समयी ज्या ज्या भावाचं स्मरण केलं जातं त्याच भावाची मग प्राप्ती केली जाते, निस्संदेह त्या भावाची प्राप्ती केली जाते. मग याच्यावर एक सुंदर पुराणातली कथा दिली हो, छोटीशी उंदराची, जसं त्या चेरीची कथा मी दिली होती. मग एका ब्राह्मणाकडे एका उंदराने अगदी हैदोस घातलेला असतो आणि मग त्या उंदराचा कुठेतरी बंदोबस्त करण्यासाठी तो ब्राह्मण एक मांजर पाळतो. आता मांजर पाळल्यावर मला सांगा उंदराची दशा काय होणार हो, तुम्ही जाणूच शकता. परंतु कुठेतरी उंदीर त्या बिळात जातो आणि डोळे मिटून त्या बिळातून बाहेर येतो की जिथे मृत्यू समोर दिसतो आहे, परंतु तरीही मी मस्त आहे, मी छान आहे. मग या भौतिक बंधनांमध्ये त्या क्षणभंगूर सुखांमध्ये स्वतःला कुठेतरी अडकवून घेतलेला आहे. आणि म्हणूनच त्या गोष्टीला जाणायचं आहे की कशा प्रकारे मग त्या उंदरांवरनं हेच जाणायचंय की
त्या गोष्टीविषयी बोललं पाहिजे आणि त्याची तयारी म्हणजे ज्या गोष्टीला जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की मृत्यूविषयी बोलणं हे कुठल्याही प्रकारचं अशुभ गोष्ट नाहीये. पण आपल्या देहाचा त्याग करीत असताना ज्या भावनेचं, ज्या भरत महाराजांना आपल्याला त्या गोष्टीला जाणायचंय भरत महाराजांच्या, मग या भरत महाराजांनी अगदी अगदी आपुलकीने आणि स्वतःहून या सगळ्या यज्ञ यागांना कुठेतरी स्वीकारलं होतं आणि मनाचा संन्यास होता आणि ते योगी होते जे अगदी निरनिराळ्या प्रकारचे कृष्णाच्या पूजेमध्ये स्वतःला व्यस्त करून घेतलेलं होतं. अशा या भरत महाराजांना एक दृश्य दिसतं एक दिवशी, जिथे एक गर्भवती हरिणी एका सिंहापासून पळ काढत असते आणि आपलं स्वतःचं संरक्षण करत असते. हे सगळं दृश्य भरत महाराज बघत असतात, जंगलामध्ये असतात ते. आणि भरत महाराज बघत असतात तेव्हा मग ती वाघीण असते, ती सॉरी त्या चित्ता असतो तो आणि त्याची एक मिनिट तिच्या मागे लागलेला असतो. आणि मग त्या हरिणीचं जे हरिणी ती जी माता असते ती एका झुडपामध्ये जाऊन आपल्या पाडसाला जन्म देते. हे सगळं भरत महाराज त्या झुडपाच्या मागून बघत असतात. परंतु ती कुठेतरी त्या चित्त्याची शिकार होते आणि मग ती पळण्याचा प्रयत्न करून सुद्धा त्या हरणाच्या पाडसाला, आपल्या पाडसाला मात्र वाचवते, परंतु स्वतः मात्र आपले प्राण गमावते. हे सगळं बघत असताना भरत महाराज पाठीमागून बघत असतात आणि त्या झाडा झुडपांमध्ये जातात आणि त्या पाडसाला बघतात. त्या पाडसाला ते घेऊन येतात तिथे. हे सगळं दृश्य बघून ते आई विना जे पाडस असतं त्या पाडसाला ते घेऊन येतात. परंतु जे स्वतः यज्ञ यागामध्ये स्वतःला त्यांनी अगदी व्यस्त ठेवलेलं असतं, त्या भरत महाराजांची काय अवस्था होते, तर ते स्वतः अगदी हरिणमय होऊन जातात. आणि मग हरणाने काय खाल्लंय, काय केलं आहे, कधी झोपलाय, काय केलंय, या सगळ्यामध्ये इतके कुठेतरी कनेक्ट होतात आणि इतके कुठेतरी स्वतःला लीन करतात त्या सगळ्या वृत्तीमध्ये, त्या स्वभावामध्ये. कारण मग त्या हरिणमय जीवन बनून जातं त्यांचं. मग ते हरिण एक दिवशी जंगलामध्ये निघून जातो. अहो ते प्राणी याचे हो. मग त्या प्राण्याला निश्चितच आपल्या उपजीविकेसाठी कुठेतरी मग स्वतःचा काही आणण्यासाठी त्याला तेवढं ज्ञान येतं, तसा तो जंगलामध्ये निघून जातो. आणि इकडे भरत महाराजांची अवस्था काय होती हो. त्या भरत महाराजांना ज्यांना आपण बघितलं की मग जे मृत्यूशय्येवरती असतात, अगदी प्राण तागणार असतात आपला, परंतु तिथे मनामध्ये काय भाव असतात, तर त्या हरिणीचेच भाव असतात. कारण ज्या हरिणीला जीवापाड जपलेलं असतं त्या हरिणीचेच भाव कुठेतरी मनामध्ये असतात. आणि म्हणूनच मग मरणाच्या वेळी त्या हरिणीचा स्वभाव, हरिणीच्या विचारांना कुठेतरी विचार मनामध्ये असल्यामुळे बघा पुन्हा जन्म हा हरिणीचा मिळाला आहे. त्या आत्म्याने सोडलेला आहे ते शरीर, पण त्या आत्म्याने निघून कुठे, तर एका हरिणीचा जन्म घेतलेला आहे. कारण त्या स्वभावाची प्राप्ती होते, ज्याचं नामस्मरण केलं जातं त्या स्वभावाची, त्या भावाची प्राप्ती होते. असं हे भरत महाराजांचं उदाहरण आहे. पण पुढेही जाऊन ह्या हरणाचा, कारण भरत महाराज प्रत्यक्ष त्या भाव भक्ती टप्प्यावरती असतात, कारण ते भक्तीच्या अगदी शेवटच्या टप्प्यावरती असतात. आणि अशा वेळेला त्यांच्याकडून जर अशी गोष्ट झाली तरी पण त्या हरणाचं त्याच्यामुळे काय होतं, त्या हरणाचा जन्म जरी त्यांना पुढचा जन्म मिळाला तरी ते हरिण एक आध्यात्मिक मार्गावर असतं, गवत खाऊन ते उपजीविका करत असतं आणि कुठेतरी संकीर्तन त्याच्या कानावरती पडत असतं. अशा या हरणाला नंतर मोक्ष मिळतो आणि मग भरत महाराजांच्या जन्मात ते पुन्हा जन्मामध्ये मनुष्याच्या येऊन मग त्यांना कुठेतरी मोक्ष प्राप्ती होते, वैकुंठ निवास प्राप्त होतो. अशा प्रकारे मग त्या मृत्यू समयी असलेल्या स्वभावाला जाणणं हे निश्चित आवश्यक आहे. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्ये च मय्यर्पित मनो बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण माताजी. साधना माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून अर्जुना तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण पुढच्याही अध्यायांमध्ये बघणार आहोत आणि कालच्याही अध्यायात जिथे आपण भक्ती योगाला सुरुवात केलेली आहे, मग तिथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की जो या तत्वाला जाणतो आहे तो निश्चितच त्या शुद्ध भक्तीमध्ये स्वतःला रममाण करतो. मग ज्या प्रभुपादांचं उदाहरण घेतलं की कुठल्याही प्रकारचा प्रभाव यांच्यावर पडत नाही, मग ज्या वातावरणामध्ये ते राहतात की एखादा साधा मनुष्य सुद्धा त्या वातावरणात उभा राहू शकणार नाही, अशा ठिकाणी प्रभुपादांनी प्रवास केलेला आहे. परंतु त्या
त्या निगेटिव्ह किंवा त्या वाईट व्यसनांचं किंवा कुठल्याही गोष्टीचे इम्पॅक्ट हे कुठल्याही गोष्टीचे प्रभाव हे प्रभुपादांवर झाले नव्हते, कारण त्यापासून ते अलिप्त होते. का? कारण शुद्ध भक्तीमध्ये होते. आणि म्हणूनच अर्जुनासू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात, तू त्या कृष्णाच्या रूपात माझा विचार कारण त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. समर्पित केलेले कार्य आणि तुमचं मन आणि बुद्धी या सर्वांना कुठेतरी एकाग्र करून निसंशयपणे तुम्ही जेव्हा त्या मार्गावरती राहाल, तुम्ही निश्चितच माझी प्राप्ती कराल, त्या भगवंत स्वभावाची प्राप्ती कराल. अभ्यास योगयुक्तेन चेतस्नान्यगामिना परम पुरुषम दिव्यम याती पार्थानु चिंत्यन. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असतो. तो हे पार्थ अर्जुना जो माझ्यापर्यंत नक्की पोहोचवतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या परम पुरुषाचं भगवंतांचं ध्यान ज्यांनी केलेलं आहे ते मनामध्ये सतत, मग भगवंत म्हणतायत की सतत विचार करणं. मग अगदी तुम्ही 24 तास ती माळ जप करा किंवा नामस्मरण करा तो नाही, त्याचं महती तुम्ही जाणलेलीच आहेत. मग त्या माध्यमातून तुम्ही भगवंतांचं स्मरण करा आणि माझ्या स्मरणामध्ये जे गुंतलेले आहेत ते निश्चितच त्या मार्गापासून अविचलित असते आणि ते मन कुठेतरी चंचल नसतं. आणि म्हणूनच हे अर्जुना मग त्या वैकुंठ निवासाचे बघा की प्रत्यक्ष विष्णुदूत मग घ्यायला येत असतात आणि अशा प्रकारे मग त्या भगवत धामाची कुठेतरी प्राप्ती होते. मग या गोष्टीला जाणण्यासाठी बघा की मग अजून एक कथा आपल्याला ऐकायची आहे की ज्या कथेमध्ये निश्चितच आपल्याला ऐकायचंय की मग मृत्यू समयी की भगवंतांचं नुसतं एका नावाने की शब्दाच्या उच्चाराने सुद्धा काय फरक पडू शकतो, की मग त्या नामस्मरणाचा महिमा काय आहे आणि भगवंतांचं नामस्मरण त्या वेळेला करणं यामध्ये आपण निश्चित जाणणार आहोत. हा एक अजामिला नावाचा ब्राह्मण असतो बरं का, भागवतामधली कथा आहे ही आणि भागवतामध्ये अगदी अगदी सविस्तर स्वरूपामध्ये दिलेली आहे. या अजामिलाचं बरेचदा उदाहरण दिलं जातं. मग हा अजामिला एका ब्राह्मण कुटुंबातला सुशिक्षित असा ब्राह्मण की ज्याला सर्व विद्यांचं, सर्व मंत्र विद्या सर्व येत असतं. आणि एकदा हा ब्राह्मण अजामिला नदीवरून परत येत असतो, जो जंगलातला मार्ग असतो आणि तिथून परत येत असताना त्याला काही औषध, त्याला काही वनस्पती हव्या असतात मंत्रासाठी, म्हणून त्या गोळा करून आणत असतो. आणताना काय बघतो, तर आणताना एक दृश्य बघतो समोर की ज्यानी त्याचं कुठेतरी मन विचलित होतं की एक वेश्या त्या गावातली एका पुरुषाच्या मिठीमध्ये आहे. आणि हे दृश्य जेव्हा अजामिला बघतात तेव्हा कितीही करून ते अगदी नामस्मरण करून जप करून पण बघा मोह माया, योग माया आणि मोह माया, ही मोह माया सुद्धा भगवंतांचीच निर्मिती आहे आणि भगवंतांनी ती सूट दिलेली आहे कुठेतरी या जीवाला, ब्रह्माला, की मग कशा प्रकारे जाणून घ्यायचं आहे. की मग आपण या ब्राह्मणाला यांनी सगळ्या विद्यांचं ज्ञान घेतलं, सगळं घेतलं, पण त्या क्षणी तो मोह आवरू शकला नाही आणि अजामिला कुठेतरी मनामध्ये त्याच विचारांना धरून बसला. मग घरी गेल्यानंतर सुद्धा ते विचार मनातनं जाईनात. अनेक नामस्मरण करून बघितलं, स्वतःची सामर्थ्य वाढवून बघितलं, परंतु कशाचाही अशा वेळेला कुठेतरी मन इतकं विचलित झालेलं होतं की त्या विचलित मनाला कुठेतरी नियंत्रण करणं कठीण गेलं. आणि अशा या अजामिलाला त्याच्या मनामध्ये मग इतके चुकीचे विचार येतात की ज्याच्यामुळे त्याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. आपल्या पत्नीला आणि आपल्या आई वडिलांना जो घराबाहेर काढतो, इतकी त्याची तामसी आणि राक्षसी वृत्ती होते आणि तो त्या वेश्येबरोबर तिथे राहायला लागतो आणि त्या वेश्येबरोबर मग त्याला 10 मुलं होतात आणि तो प्रपंच तो पुढे वाढवतो आणि त्या वेश्येशी लग्न करून, कारण ती ओढ इतकी त्या मनामधली इतकी ती ओढ असते, ती ओढ कुठेही नियंत्रित न होता त्या गोष्टीला तो बळी पडतो. आणि म्हणूनच मग अजामिला त्या वेश्येबरोबर संसार थाटतो ज्याच्यामध्ये त्यांना 10 मुलं होतात, परंतु त्या वेश्येबरोबर राहत असताना तो अनेक चुकीच्या गोष्टींना शिकतो आणि कशा प्रकारे त्या चुकीच्या गोष्टींना तो अवलंबतो. मग त्याच्यामध्ये चोरी करणं, कुणालाही मारणं, ठार करणं, कशा प्रकारे वाईट विचार मनामध्ये येणं, या सगळ्या गोष्टीला कुठेतरी अजामिला सामोरा जातो. परंतु मग या सगळ्यातून ज्यांनी ते ब्राह्मणाचं पुण्य कर्म काही आधी केलेलं होतं त्याच्यामुळे कुठेतरी त्याला जे काही मिळालं ते त्याला
त्याच्या सल्ल्यानुसार आणि त्याच्या गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जे काही ज्ञान मिळालेलं होतं त्यानुसार त्याने आपल्या मुलांना, त्याला 10 मुलं झाली त्या वेश्येपासून. सर्वात धाकट्या मुलाचं नाव 88-80च्या पुढे असा तो अजामिला तेव्हा जगलेले आहेत आणि त्यांना मुलं झालेली आहेत. परंतु त्या 10व्या मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवलं. अशी त्यांना उपरती झाली बघा, असा त्यांना ज्ञान संदेश आला. आणि म्हणून त्या नारायणाचं की जो धाकटा मुलगा तो अजामिलाचा अत्यंत लाडका असतो आणि म्हणूनच तो नारायण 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 हे उद्गार त्याच्या मनातून सतत येत असतात. आणि असे उद्गार मनातून यायला काय कारण? कारण तो आपल्या मुलाकडे सगळं मागत असतो, परंतु कुठेतरी अनावधानाने भगवंतांचं नामस्मरण केलं जातं. आणि म्हणूनच मग जेव्हा त्याला मृत्यूशय्येवर अजामिला असतो, तेव्हा इथून विष्णुदूत, जेव्हा नारायणाचा उच्चार होतो तेव्हा विष्णुदूतही इकडून येतात. आणि इथे आपण चित्रामध्ये बघतोय तर कुठेतरी यमाचे सुद्धा लोक आलेले आहेत की ह्या आत्म्याला आम्ही घेऊन जाणार आहे. आणि म्हणूनच विष्णुदूत आणि यमदूत यांच्यामध्ये कुठेतरी बोलाचाली होते. आणि मग त्या बोलाचालीमध्ये असं निश्चित केलं जातं की अजामिलानी काही पुण्य कर्म केलेलं आहे आणि त्या पुण्याचं फलित म्हणूनच त्याला वैकुंठ धाम तर मिळू शकत नाही, कारण त्यांनी पाप इतकं अघोरी केलेलं आहे. आणि ज्या प्रकारे त्यांनी आपल्या गुरूंना म्हणजे अजामिलांनी कसं केलं की जेव्हा त्याला नारायणाचा उच्चार केला तेव्हा त्या नारायण हा सगळ्यात प्रिय त्यांचा मुलगा होता. आणि म्हणून काहीही हवं असलं तरी त्यांनी नारायण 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 नारायण. आणि म्हणून त्या विष्णुदूत आणि यमदूतांमध्ये बोलाचाली झाल्या, कारण यांनी नारायण हा शेवटी उच्चार केल्यामुळे तिथे विष्णुदूत हजर झालेले आहेत. आणि मग यमदूत त्याचे प्राण घेऊन जाऊ शकले नाही. आणि म्हणूनच कुठेतरी सगळ्या बोलण्यांवरनं असं ठरलं की या अजामिलाला एक संधी दिली जावी. आणि संधी दिली जावी म्हणजेच त्याला पृथ्वी लोकावरती पुन्हा जन्म मिळाला. पृथ्वी लोकावर पुन्हा जन्म घेऊन जेव्हा तो पुन्हा या जन्मामध्ये आला तेव्हा त्या मनुष्य जन्मामध्ये निश्चितच त्याला आपल्या पुण्यकर्माची सगळी उपरती झालेली होती. आणि मग तो ऋषिकेशाचा मार्ग त्यांनी धरला, काशीच्या मार्गाला स्वतःला त्यांनी मार्गस्थ केलं. आणि मग भगवत धामाची की जिथे भगवंतांची सेवा केली त्यांनी, तिथे मग त्याला निश्चितच पुढे जाऊन गोलोक धामाची प्राप्ती झालेली आहे, जिथे प्रत्यक्ष विष्णुदूत, प्रत्यक्ष भगवंतांचे दूध घ्यायला येत आहेत. अशा या अजामिलाला मग त्या जन्मानंतर कुठेतरी ती प्राप्ती झालेली आहे आणि गोलोकाची, त्या मोक्षाची प्राप्ती झालेली आहे. हरे कृष्ण. संगीता माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे मनुष्याने कृष्ण. परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांना अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परम पुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. जय श्रीकृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच ज्या परमपुरुषाचं, ज्या श्यामसुंदराचं आपण रूप बघतोय हो, आणि म्हणूनच ज्यांनी ब्रह्म स्वरूपामध्ये, ज्यांनी परमात्मा स्वरूपात जे वैकुंठामध्ये निवास करतात आणि जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो, अशा या परमपुरुषाचं सर्वज्ञ, जो पूर्ण ज्ञानाने परिपूर्ण आहे, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म अशा सगळ्या गोष्टींचा पालन करता. जसं आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं की सर्व ब्रह्मांड हे कुठेतरी अवकाशामध्ये आहेत, परंतु त्याचा आधार प्रत्यक्ष भगवंत आहे. जे तत्व आहे, जे महाविष्णूचं तत्व आहे, त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते अगदी उपस्थित आहे. अशा या अनेक भगवंतांच्या श्वासामधून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत. आणि म्हणूनच यांना जाणणं, त्या भगवंतांच्या परम तत्वाला जाणणं आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेला कुठेतरी जाणून त्या आत्मीय पातळीवर विचार करणं की जे सर्व गोष्टींचे पालन करता आहेत, भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे, की जे गुणातीत आहेत, मग असा हा दिव्य स्वभाव आहे भगवंतांचा. परमपुरुष सूर्यांप्रमाणे ते तेजस्वी आहेत आणि भौतिक प्रकृतीच्या पलीकडे, की मग जी पराशक्ती आपण भगवंतांची आध्यात्मिक शक्ती जाणली त्याच्या पलीकडे म्हणजे अपराशक्तीच्या पलीकडे भगवंत आहेत. आणि हे गोलोकधाम जिथे वृंदावनाची सुद्धा मी वर्णन केलेलं आहे, अशा या श्यामसुंदर रूपामध्ये कुठेतरी भगवंतांशी संबंध जोडला जातो, जे आपण 10व्या अध्यायामध्ये बघणार आहोत. संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन.
आणि म्हणूनच या श्यामसुंदर मनुष्य रूपाला मग जे आपण मायावादी तर्कवादी लोक बघितले त्यांचं पण कुठेतरी आपण विश्लेषण ऐकलं, परंतु तिथे ज्ञानाचा अभाव आहे कुठेतरी. आणि म्हणूनच परमपुरुष सूर्याप्रमाणे जे तेजस्वी आहेत ते भौतिक प्रकृतीच्या अतिशय दिव्य प्रकृतीच्या या भौतिक प्रकृतीच्या सुद्धा दिव्य अशा प्रकृतीमध्ये आहेत. मग ज्या ब्रह्मांनी ज्या शिवांनी सुद्धा भगवंतांचीच स्तुती केलेली आहे, की मग भगवंतांनी एवढी मोठी जबाबदारी सर्व विश्व स्थापायची दिलेली होती, परंतु परंतु ब्रह्मांना जेव्हा कुठेतरी वाटलेलं आहे की मला हे ज्ञान मी मिळू शकत नाहीये आणि त्यांना कधीही संकटांची साहूल किंवा कुठेही मन विषण्ण झालं तरी तरी त्यांनी भगवंतांचा धावा केलेला आणि भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे. तसंच शिवांनी सुद्धा भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे आणि या भगवंतांची स्तुती केल्यामुळे निश्चितच ते भगवंतांच्या खूप जवळ आहेत, कारण भगवंतांशी खूप निगडीत आहेत ते. म्हणून शिव ब्रह्मा यांचं सुद्धा उदाहरण दिलेलं आहे. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतिं. परमां गतः. हरे कृष्ण. स्वाती नलवडे माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तिमय योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत, जे दुःखाने भरलेले आहेत, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्यांनी या तत्वाला जाणलेलं आहे, या तत्वाला जाणलेलं आहे, ते पुन्हा उठून बघा, हे कुठेतरी भौतिक जग आहे आणि पुन्हा या दुःखालयामध्ये जिथे जन्म मृत्यू जरा व्याधी हे सर्व काही पुन्हा पुन्हा त्या गोष्टींना सामोरं जायला लागतं. आणि म्हणूनच हे भक्तीमध्ये ज्या भक्तीच्या मार्गावरती जे महान आत्मे आहेत त्या भक्ती मार्गावरती मात्र तात्पुरत्या या जगामध्ये परत येण्याची कुठलीच संधी नाहीये, कारण जे दुःखांनी भरलेलं आहे त्या दुःखालयामध्ये पुन्हा या भौतिक जगामध्ये परत यायचं नसेल तर निश्चितच हे स्मरण महत्वाचं आहे. आजच्या अध्यायामध्ये जे आपण वाचलेलं आहे, अधिदैव अधिभूत अधियज्ञ म्हणजे सर्व यज्ञांचा अधिष्ठाता. आणि म्हणूनच सर्वोच्च पूर्णता त्यांना प्राप्त झालेली आहे, जे दुःखाने भरलेले आहे, परंतु त्या दुःखालयामध्ये कुठेतरी त्यांना सर्वोच्च पूर्णता, कारण भगवंताला प्राप्त झाल्यानंतर आणि भक्तीच्या मार्गामध्ये आल्यानंतर कुठेही पुन्हा या भौतिक जगतामध्ये त्या बंधनांमध्ये अडकण्याची कुठलीही कुठल्या आपण म्हणतो ना, मग अशी शंकाच उरत नाही आणि कुठल्याही प्रकारची अशी चिंता करू नये. कारण ज्या प्रकारे असा विचार केला जातो आणि आत्मीय पातळीवर स्वतःला विचार केला जातो तेव्हा निश्चितच त्या परमसिद्धीकडे कुठेतरी वाटचाल असते. हरे कृष्ण. संजना माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजना माताजी कशा आहात? बस मजेत माताजी, तुम्ही कशा आहात? हो हो मस्त माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण संजना माताजी. हरे हा कृष्ण. हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रत्येक जीव भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापर्यंत मग या 84 योनींमधनं कसा प्रवास होतो, कारण कुठेतरी इच्छा आहेत, कुठेतरी त्या वासना आहेत. जसं प्रभुपादांनी आधीच्याही आपण ज्या अध्यायांमध्ये काही चित्र बघितलेली आहेत, की मग ज्या कर्माचं बघा, सकाम कर्माचं आपण जे कर्म विकर्म आणि अकर्म याचा जेव्हा फरक जाणला, की मग सकाम कर्मांमध्ये कुठेतरी अडकलंय. मग ज्यांना कुठेतरी वस्त्र अपूर्ण घालायचे आहेत त्यांना झाडांचा जन्म मिळतो, मग ज्यांनी मांसाहार केलाय त्यांना डुकरांचा आणि कुठेतरी त्या पशूंचा जन्म मिळतो, आणि मग ज्यांनी परस्त्रीचं कुठेतरी अपमान केलेला आहे त्यांना त्याच प्रकारचा पशुयोनींचा जन्म मिळतो. आणि म्हणूनच इथे वरपासून खालपर्यंत अशा ठिकाणांवर मग त्या जीवाला कुठेतरी जन्म मिळत असतो. आणि म्हणूनच या 84 योनी मधनं लक्ष योनींमधनं प्रवास म्हणजेच पुन्हा पृथ्वीवरती जन्म घेतला जातो. आणि म्हणूनच जिथे वारंवार ज्या दुःखालयमला आपण बघितलं की जिथे वारंवार जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या सायकल मधनं पुन्हा पुन्हा जायला लागतं, मग तिथे आनंद असतो तो खूप क्षणभंगूर असतो. पण ते जे यांनी जाणलेलं आहे, जे या उच्च भक्तांनी जाणलेलं आहे
आहे तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही, पुन्हा जन्म घेत नाही. आणि म्हणूनच तो भगवंतांच्या निवासस्थानी पोहोचतो. म्हणून जे वरच्या ग्रहावरती जे काही पुण्यकर्म केलं जातं ते कुठेतरी वरच्या ग्रहांवरती जातात. नंतर जे अतिशय वाईट कर्म विकर्म करतात त्यांना फक्त नरक यातनाच मिळू शकतात. आणि मग कुठेतरी जसं मगाशी पण बघितलं अजामिलाच्या बाबतीत, की मग कुठेतरी मरणाच्या शेवटी मरण यातनांमध्ये भगवंतांचं नाम व नारायण नारायण की पुत्राचं नाव का असेना परंतु तोंडून ते उच्चार आलेले होते. आणि निश्चितच त्यामुळे कुठेतरी त्या पृथ्वीवरती जन्म मिळालेला आहे. अशा प्रकारे स्वर्ग नरक आणि पृथ्वी या लोकांवरती जन्म मिळू शकतो. हरे कृष्ण माताजी. माताजी तो हे का दाखवलं, याचा अर्थ काय, तो जाळ दाखवणं खूप? हा ना माताजी, कारण कुठेतरी पृथ्वीवरतीच मग नरक यातना बघा, या नरक यातना आहे आणि या पृथ्वीवरतीच कुठेतरी त्याच ग्रहावरती हे उच्च ग्रहावरती कुठेतरी गेलेत, स्वर्गाच्या ग्रहावरती. आणि हे त्याच पातळीवर आपण बघा गोल गोल वलयामध्ये आहोत. म्हणून ते कुठेतरी त्या कुठेतरी प्रतिकात्मक रूप आहे माताजी ते. आणि प्रतिकात्मक असं दाखवलेलं आहे पृथ्वीचं. आणि नरक यातना मग जिथे आपण बघितलं की ज्या दरीमध्ये खोल फेकलं जातं आणि मग जिथे पशु यातनाच आणि सगळ्या यातनांना सहन करायला लागतं. पृथ्वीवरती सुख दुःख क्षणभंगूर, परंतु पुन्हा उलटून जेव्हा पुण्य क्षीण होणार आहेत या स्वर्ग लोकातून तेव्हा पुन्हा त्या मृत्यू लोकातच जन्म मिळतो. आणि म्हणूनच ते कुठेतरी ती प्रखरता दाखवली आहे माताजी. आणि कुठेतरी त्या मृत्यू लोकाचं की जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या वलयातून पुन्हा जावं लागतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रगट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि हे असहाय्यपणे विरघळतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या ब्रह्मांविषयी आपण जाणलं परवाच्या 4थ्या अध्यायामध्ये सगळं ते वैदिक मॅथ्स तुम्हाला की कशा प्रकारे हे दिव्य युग आहेत, 1000 युग एकत्र केली की ब्रह्मांचा एक कालावधी, एका दिवसाचा कालावधी बघा. मग त्यांचं 1 मिनिट 1 सेकंद 1 तास 1 दिवस याचा कालावधी आपण तेव्हा जाणलेला आहे. ते PDF मी तुम्हाला शेअर केलेलं आहे म्हणूनच. आणि म्हणूनच त्या रात्रीमध्ये आणि त्या दिवसामध्ये हा प्रलय आणि पुन्हा उत्पत्ती होत असते. ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि रात्रीमध्ये सर्व नष्ट सुद्धा होतात. असा हा काल ब्रह्माचा जाणायचा. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की मग ती प्रकृती ज्या गोलोकाबद्दल इथे वर्णन केलेलं आहे त्या गोलोक चार्टचं मी तुम्हाला निश्चित आज ग्रुपवर सुद्धा शेअर करेन. की मग ज्या पराशक्ती ज्या अपराशक्तीच्या पलीकडे ह्या जड प्रकृती या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे ही जी पराशक्ती भगवंतांची जी सामर्थ्यवान अशी आध्यात्मिक शक्ती आहे तिला जाणायचा प्रयत्न करायचा आहे. की अनेक सगळ्यांवर याचा परिणाम झाला. की परा आणि अविनाशी अशी जी शक्ती आहे त्याच्या सगळ्या जगताचा जरी प्रलय झाला तरी त्यांच्या शक्तीला भगवंतांच्या त्या पराशक्तीला अजिबात काही होणार नाही. आणि ते अविनाशी अशी शक्ती आहे. आणि म्हणूनच ज्या सच्चित आनंद अशा गोलोक धामाविषयी आपण जाणतो की जे प्रत्यक्ष भगवंत जिथे मनमोहक अशा आणि आपल्या दोन पाय अशा मनुष्य रूपामध्ये तिथे स्थित असतात. अशा प्रकारे मग संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ही प्रकृती मात्र नष्ट होत नाही. हरे कृष्ण. मग हा गोलोक चार्ट मी तुम्हाला पाठवीन. हा गोलोकाचा चार्ट आहे ज्याच्यामध्ये जसं मी म्हटलं की ब्रह्मा जे भगवंतांचे दुसरे क्रिएटर आहेत, प्रत्यक्ष भगवंतच क्रिएटर आहेत. आणि ब्रह्मा हे दुसरे क्रिएटर आहेत जे गर्भोदकशाही विष्णू आणि मग क्षीरोदकशाही विष्णू अशी जी 2 तत्व आहेत त्याविषयी या आकृत्या जरा बघा. आणि मी तुम्हाला त्याची माहिती ही ग्रुपवर शेअर करते. खूप सखोल जाऊ नका. मग या गोलोक धामाविषयी बघा दिलेला आहे की जिथे गायी आनंदाने चरतायत आणि भगवंत प्रेम करतायत आणि जिथे प्रखरता लाईट कशाचा आहे, जिथे वेगळ्या उजेडाची आवश्यकताच नाहीये तर फक्त सूर्यचंद्र आणि
त्या भगवंतांचं तेज बघा. त्या गोपींची अशी गोष्ट आहे की यांनी कुठेतरी त्या कुठून येतोय हा उजेड म्हणून जेव्हा बघायला जातात तेव्हा हा उजेड भगवंत तिथे प्रत्यक्ष उभे असतात आणि जरी सगळा काळोख करून आणि सगळा बंदोबस्त करून ते तिथे चोरी करत असतात, माखन चोरी, तरी पण त्या ज्या तेजाला आणि त्या प्रकाशाला लपवू शकत नाही. आणि म्हणूनच या गोलोक धामांमध्ये चंद्र सूर्यांची गरज भासत नाही, कारण तो प्रकाश आपसुकच असतो जो गोलोक धामामध्ये असतो. आणि मग सुंदर असं हे श्लोकाचं वर्णन केलेलं आहे की मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण. मग ते खरंच शक्य आहे का? तर शक्य कसं नाहीये हे या कुलशेखर राजाने दिलेलं आहे. कारण काय? कारण कुठेतरी मग गात्र गलित झालेली असतात, डोळ्यांना नीट दिसत असतं का, तोंडाने ते उच्चार नीट करता येतात का, कशा प्रकारे मनुष्य स्वतःला फिट ठेवू शकतो हे आजकालच्या जगात आपण बघतो की योगाच्या माध्यमातून, या त्या माध्यमातून, पण तिथे कृष्ण कुठे आहे? ती कृतज्ञतेची भावना ही तितकीच महत्वाची आहे. कृष्ण त्वडिया पंतपंकजा परजा पंजरातम अद्यैव विविशतु मानस राजा हंसः प्राणपनयान समये कपवात पितैः कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित माझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने अंकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणूनच या कुलशेखर राजाने खूप सुंदर हे लिहून ठेवलेलं आहे बघा, की ज्या मृत्यू समयी मग तुम्ही खरोखर भगवंतांचं नामस्मरण करू शकाल का? की ते जीर्ण झालेले देह की ज्याच्यामध्ये मग बोलण्याची ताकद असेल का, कफवात आणि पित्त ज्याचा प्रभाव आहे ज्या देहावरती, तिथे मग श्वास नीट चाललाय का, आणि डोळ्याला नीट दिसतंय का, तोंडातून शब्द फुटतायत का. आणि म्हणूनच मग तो कुलशेखर राजाने लिहिलंय की ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या फुलांसारख्या चरणांना अर्पण करण्याची तू परवानगी दे. आणि म्हणूनच मग लवकरात लवकर की अगदी अगदी ज्या वयापासून कळायला लागतं त्या वयातच भगवंतांचं नामस्मरण आणि भगवंतांची महती ही कळू दे, आणि मला ती तू परवानगी दे. ज्याप्रमाणे एखादा राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझं मन तुझ्यामध्ये गुंतू दे. मला फक्त म्हणूनच भगवंत म्हणाले, तू माझ्या चिंतनामध्ये स्वतःला गुंतव, स्वतःचं मन रमव. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त, कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, मग त्या तोंडातून शब्दही बाहेर पडत नाहीत, तेव्हा मी तुझं स्मरण कसं करू शकेन? मग ते स्मरण करण्याची शक्यता तरी आहे का? वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा माताजी. हा जो माताजी. मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे आणि दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी कारणांपासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो या भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, ज्या या भक्तीच्या टप्प्यांवरती स्वतःला त्या भक्ती मार्गामध्ये आणतो, तो मनुष्य मग वेदाध्ययन, मग जे काही तप, यज्ञ याग आणि ज्या काही दार्शनिक तथा सकाम कर्मासाठी जे यज्ञ केले जातात, जे आपण बघितल्या आहुती दिल्या जातात, या सर्वांपासून मग जे काही फल प्राप्त होते आहे त्यापासून तो वंचित, कारण तो ऑलरेडी भगवंताच्या भक्तीमध्ये आहे आणि त्या भक्तीमध्ये कृष्ण आहे. हो, मग जे काही यज्ञ या वेदाध्ययन केलं जातंय ते सर्व भगवंतांना अर्पण केलं जातंय, म्हणून जी काही फळं मिळतील त्यापासूनही तो वंचित होत नाही. म्हणूनच भगवंतांनी कर्म संन्यासापेक्षा कर्मयोगालाच श्रेष्ठत्व दिलेलं आहे. तू जरी त्या कर्माला केलंस तरी त्या कर्मामध्ये जर कर्म संन्यास नसून कर्मयोग असेल की जिथे भगवंतांशी जोडलं जातंय, त्या कर्माच्या फळांना सुद्धा तू वंचित होणार नाहीस. कारण
कारण ती काळजी भगवंत घेत आहे. तू फक्त झाड लाव, त्या फळांची काळजी मी घेईन. निश्चितच भगवंत त्याची काळजी घेत आहेत. जे काही आपल्याकडे आहे त्याची भगवंत काळजी घेत आहेत आणि जे योग्य आहे ते निश्चितच आपल्याला पुरवतायत. आणि म्हणूनच भक्तिपूर्व सेवा केल्याने हे सर्व काही प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परमधामाची प्राप्ती होऊ शकते. अशा या भक्तालाच निश्चितपणे, आणि म्हणूनच हा भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष आहे. आणि त्या शुद्ध भक्तीमध्ये ही सर्वोच्चता जाणण्याची तेवढी क्षमता असते. कारण तो भक्तीचा मार्ग जो आपण झुमकन जाणारा, लिप्ती जाणारा, तो कुठेतरी अष्टांग योग, बुद्धी योग, कर्मयोग आणि या सगळ्या माध्यमातून कुठेतरी ज्ञान घेऊन पुढे जाता जाता जितका वेळ लागतो तितका तुम्ही भक्ती मार्गाने पटकन त्या भगवंतांशी जोडले जाता हो. आणि असा हा अवीट भक्तीची गोडी ही भक्तीच्या सेवांमधूनही मिळते. त्या भक्तीच्या सेवांना आपण 12व्या अध्यायात जाणणारच आहोत. उद्याच्या अध्यायामध्ये आपण राजगुह्य ज्ञान व भगवंत काय ज्ञान देत आहेत अशा भक्तीविषयी, आणि असं हे सगळ्यात राजेशाही असं काय ज्ञान दिलंय, सगळ्या ज्ञानांचा जो राजा आहे तो राजा आपल्याला जाणायचा आहे. आणि मग अशा या 8व्या अध्यायामध्ये आपण ब्रह्म म्हणजे काय, अधिभूत, अधियज्ञ, अधिदैव हे कशाला म्हणतात, अशा प्रकारे मग परमात्म्याचा निवास कुठे आहे. आणि अर्जुनाने या सगळ्या विचारलेल्या 8ही प्रश्नांची भगवंतांनी उदाहरणं दिलेली, भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि मग कुठेतरी मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण ज्या कुलशेखर राजाने लिहून ठेवलंय की मग ते शक्य होईल का, तर तसं न करता कुठेतरी योग मिश्र भक्ती, मग त्या भक्तीच्या मार्गावरती कुठेतरी मनाने भगवंतांचं चिंतन करायचंय. आणि मग त्या जरी सकाम कर्म केलं तरी पण त्या कुठेतरी जे कर्मयोग त्याच्यातनं साधायचं आहे आणि त्या भक्तीच्या मार्गानेच मग भगवंतांचं स्मरण केलं जाऊ शकतं. मग त्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा मी सांगितल्या की ज्या श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, या अनेक भक्तीच्या सेवांमधून सुद्धा तुम्ही त्या मिश्र भक्तीद्वारे मग आपल्याला ती भक्तीची सेवा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे जाणायची आहे. त्या पुढच्या टप्प्यांवर आपण ते ज्ञान निश्चित घेणार आहोत. आणि म्हणूनच भगवंतांचं नामस्मरणाला काय महत्व आहे हे आधी आपण 6व्या अध्यायामध्ये जाणलंय. तशा या सगळ्या संज्ञांना जाणून मग या अध्यात्म ज्या मूळ स्वभाव जो आहे, भगवंतांचाच स्वभाव आहे, क्वालिटेटिव्हली हा जीव भगवंतांप्रमाणेच आहे, क्वांटिटेटिव्हली. म्हणूनच कुठेतरी मी देव आहे, मी कुठेतरी सगळी क्षमता आहे माझ्याकडे असं म्हणून चालणार नाही. कारण मग त्या देवाचं मग कोणी पर्वत कोणी उचलला हो, एका करंगळीवर पर्वत 7 दिवस कोणी उचलून धरलेला होता, त्या फक्त 7 वर्षाच्या बालकाची ती करामत होती. आणि म्हणूनच जो प्रत्येकाला स्वतःला जे देवत्व देऊ इच्छितो आहे त्याला 11व्या अध्यायातही आपल्याला अर्जुनाचं उत्तर आहे, भगवंतांचं उत्तर ऐकायचं आहे की मग कशा प्रकारे तू स्वतःला चाचपडून बघ आणि तुला या भगवंतांच्या नामस्मरणामध्ये श्रेष्ठत्व प्राप्त करायचं असेल आणि स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावर त्या मूळ आध्यात्मिक स्वभावाला प्रगत करायचं असेल तर निश्चितच भगवंतांचं नामस्मरण जसा या कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणून स्मरण करून मग मृत्यू समयी फक्त तुला ते आठवणं किती शक्य आहे, तर त्या राजाच्या श्लोकामध्ये आपण त्या स्तोत्रामध्ये वाचलंय की ते खूप खूप कठीण आहे. आणि म्हणूनच तू कुठेतरी त्याची टप्प्याटप्प्याने सुरुवात कर आणि त्या भावामध्ये स्वतःला, आणि म्हणूनच त्या भक्तीच्या मार्गावरती त्या टप्प्यावरती की जिथे आपण श्रद्धा मनामध्ये असली पाहिजे. कुठेतरी साधू संघ म्हणजे डिवोटीजचं असोसिएशन, ज्या इस्कॉनची आपण ही विशेषता बघतो, आणि मग भजन क्रिया ज्यामधून संकीर्तन केलं जातं, समाज प्रबोधन साधलं जातं, अशा या भजन क्रियेनंतर अनर्थ निवृत्ती, मग ज्याच्यापासून अनासक्ती बाळगायची आहे. कारण त्या भौतिक जगामधून जे मिळतं आहे, जे क्षणभंगूर आहे, त्या बंधनांमध्ये आपल्याला बांधणारं आहे, त्याच्यापासून कुठेतरी आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर त्याची निवृत्ती, त्याच्यापासून निवृत्त होणं, त्याच्यापासून अनासक्त होणं गरजेचं आहे. आणि मग पुढे जाऊन कुठेतरी जी निष्ठा आहे ती निष्ठा आपल्याला पाहिजे आहे, त्याची चव नामस्मरणाने कुठेतरी चव वाढवायची आहे आणि भगवंतांविषयी रुची आणि मग त्यांचं भाव आणि प्रेम या सगळ्या टप्प्यांवरून भक्ती जाणायची आहे. हरे कृष्ण. इति अष्टमोध्याय समाप्तः. इथे आपण आज
मृत्यूविषयी काय जे ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे की कुठलंही अशुभ ज्ञान नाही आहे, प्रत्यक्ष प्रॅक्टिकली भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे, ज्याला जाणण्याचा आणि तात्पर्य वाचा खूप सुरेख असं तात्पर्य प्रभुपादांनी लिहिलेलं आहे आणि त्या तात्पर्याला वाचून तुम्हाला निश्चित अजून याचा उलगडा होईल. हरे कृष्ण. अगदी 4:30 आपला अध्याय संपलेला आहे. काही अध्याय खूप छोटे नाही, मध्यम आहेत, परंतु तुम्हाला प्रश्नांनाही मला वेळ द्यायचा असतो. मी खूप गोष्टी तरी पण आज आपली अजामिलाची गोष्ट ज्याच्यामध्ये होती. हरे कृष्ण. त्यांना वाचायचं आहे का काय करायचंय? सुनैना माताजीनं प्रश्न आहेत का काही कोणाचे? नाही, त्यांनी वाचनासाठी हात वर केलेला. अच्छा, कुणाला काही प्रश्न आहेत का? संजना सर. माताजी बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी मला एक प्रश्न होता की आपण जे 108 मणींची जपमाला आपण जे जप करतो त्याच्यावरती, ते कृष्ण मणी धरून 108 आहेत की कृष्ण मणी सोडून 108 आहेत? कृष्ण मणी सोडून, कारण आपण 108 वरच आपण जपतो आणि जो कृष्ण मणी आपल्याला तो सोडायचा असतो, तो धरला जात नाही, कारण जिथून सुरुवात होते आणि शेवटी, आणि म्हणून आपण त्याला क्रॉस पण करत नाही माताजी. आणि म्हणून त्याला म्हणून 108 जे मणी आहेत जे तुम्ही नामस्मरण करता ते 108 वेळेला होतं. कृष्ण मण्यावर नामस्मरण करू नये. कारण की मी माताजी जी माळ माझ्याकडे होती ना, त्याच्यामध्ये 107 मणी आहेत आणि कृष्ण मणी धरून 108 आहेत. त्यामुळे मग ते जरा बघितलं पाहिजे, कारण आता माझ्या माळेला पण एकदा बघून घ्या ते. मी तुम्हाला सांगते उद्या पुन्हा याचा रेफरन्स, आणि जर आपल्याकडे काही असेल ना त्याच्याविषयी तर मग मी तुम्हाला त्याचं पाठवते, ग्रुपवर पाठवते माताजी, नक्की. चालेल माताजी, धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण याच्यामध्ये पण वेगवेगळ्या माळा आहेत. तुलसी माळा आहे, आणि जी आता आपण घेतो ती वेगवेगळ्या प्रकारच्या माळा जे आहेत त्याचं सुद्धा काही टप्प्यांवरती आहेत. तर ते मी तुम्हाला नक्की सांगते, कारण त्याच्यामध्ये मोठे लहान मणीचे साईज असू दे, पण ते मणी मी तुम्हाला नक्की माहिती त्याची देते. मी नाही, मला पूर्ण खात्री मिळाली तर मी सिनियर डिवोटीजना विचारून तुम्हाला नक्की सांगते माताजी. हरे कृष्ण. अजून काही प्रश्न आहेत कोणाला? नाहीत, कोणाला नाहीत माताजी प्रश्न. नाहीये. ओके. अध्यायाचं ते जे संज्ञा आहेत प्रत्येकाने निश्चित वाचा. ब्रह्म, अधिभूत, अधियज्ञ, अधिदैव हे प्रयत्नपूर्वक मी समजावण्याचा प्रयत्न केलाय, पण निश्चित ते वाचन करा त्याचं. रेकॉर्ड